श्री गणेशाय नमः. श्री रुक्मिणी स्वयंवर प्रसंग 9. एऊनी जरासंधाप्रती वीर प्रतिज्ञा बोलती, धनुष्ये वाहिली हाती. रणी ख्याती लावणी आमुच्या बाणांची प्रौढी, केवी साहतील बापुडी. नेनती युद्धाची परवडी, रणनिर्वडी माराची. यादवांचे बळते किती, आम्हा सन्मुख केवी राहाती. नोवरी सांडुनिया पळती, महारथी लोटले. अचांगळी अधिक शब्द, ऐकून उठिला वीरगद. कोपे खवळला हलायुध, रणमद चालिला. रागे पेटला प्रबळ, घेतले नांगर मुसळ. नेत्रींहुनी निगती ज्वाळ, परदळ खळबळले. सैन्य आटीत हलायुध, देखोनी चालिला जरासंध. त्यावरी उठावला वीरगद, द्वंद्वयुद्ध मांडिले. महावीर बळीभद्र, म्हणूनी चालिला दंतवक्र. त्यावरी उठावला सात्विक वीर, एर एरा पडखळले. दोघा झाली दृष्टादृष्टी, घडघडिल्या चक्रवाटी. ओढल्या धनुष्यांच्या मुष्टी, दोघे हटी महावीर. रागे पौंड्रके चालिला, त्यावरी कृतवर्मा लोटला. रथरथेसी झगटला, गुण सुटला धनुष्याचा. बाण ओढून या ओढी, कृतवर्मा सवेग सोडी. पौंड्रकाचा ध्वज तोडी, पताका पाडी महितळी. ध्वज तोडिला देखोनी, वेगे विंधिला 6 बाणी. हातींचे धनुष्य तोडुनी, पाडिला धरणी कृतवर्मा. कृतवर्मा वीर अंगे, रथावरी चढला वेगे. धनुष्य बाहुनिया रागे, बाण अनेगे वर्षला. पौंड्रक बाणा ते तोडित, बाणा मागे बाण सोडित. अलक्ष लक्षुनी भेदित, वीर विख्यात कृतवर्मा. हाती घेऊन 3 बाण, धगधगीत अति दारुण. पौंड्रका तुझा घेईन प्राण, वेगी विंदान पाहे माझे. पौंड्रक निवारण करी, परी ते अनिवार भारी. एक सारथियास मारी, 2 उरी आदळले. बाण भेदिले सपिच्छेसी, पौंड्रक पाडिला धरणीसी. मूर्छना दाटली त्या कैसी, देह भावासी विसरला. पौंड्रक पडिला मूर्छित, तव धाविनला विदुरथ. त्या ते अक्रूर त्वरित, पाचारित रणभूमी. अक्रूर वीर अति गाढा, रथ आडवा रथा पुढा. घालोनी उठिला वेगाडा, बळे वेढा ओढिला. तुझे नाव तव अक्रूर, दारुण योद्धा नव्हेसी क्रूर. कोण गणिल वीर, रणी धीर न धरवे. जयासी नाही वीरव्रती, तयासी अक्रूरगा म्हणती. तुझसी युद्ध ते किती, बाणशिती लाविला. तुझी हृदयींची क्रूरता, समूळ बाणी मी छेदिता. पाहे माझी अक्रूरता, मदगर्विता झाडीन. सुटले दोघांचेही बाण, अति झनत्कारे वाजती गुण. बाणी गगन झाले पूर्ण, सूर्यकिरण झाकुळले. मेघा माझी विजू तळपती, तैशा भाली झळकताती. बाण बाणा आदळती, तिडक्या उठती अंतराळी. षडविकार साही बाण, अक्रूरावरी घाली दारुण. एरी निर्विकार लक्ष साधून, बाणी बाण निवारिले. तिकट उर्मीची या भाली, सवेची विदुरत घाली. घाये करीन अबोध भुली, गर्जुन बोली विंधित. काढिला निजबोध कुऱ्हाडा, गुणी लावुनी लोटिला पुढा. भाली सहित तोडिला मेढा, गाडा धनुर्वाडा अक्रूर. घेऊनी क्रोधाचा भाला, रथावरून तो उडाला. निश्चळ निजशांती विंधिला, भाला तोडिला माझारी. गुप्त होती वासनासुरी, हानो धाविनला उरावरी. स्वानुभवाची भाली खरी, धीरे निर्धारी विंधिली. भाळी आदळली सत्राने, विदुरत झनानिला तेने. सुरी उडविली कोणे माने, गेली गगना दिसेना. बाण अव्यय काढिला, गुणी अवगुणाचे जोडिला. अक्रूरे कानाडी ओढिला, उडविला हो विदुरथ. बाप अक्रूर वीर राणा, कोणे नेटे सोडिले बाणा. रथासहित उडविला गगना, रणप्रदक्षिणा करविली. बाण भेदिला जिव्हारी, विदुरत पडिला धरणीवरी. डोळा लागली अर्धचंद्री, जेवी खेचरी योगिया. श्वफल्क सात्यक चक्रदेव, कंक सारणादी यादव. यावरी उठावले राजे सर्व, अंगवंगादी कलिंग. बाण सनसना सुटती, खडगे खनखणा वाजती. रथरथांसी आदळती, वीर गरजत सिंहवनादे. रणी उठिला लोह धुरोळा, तेने चालो न शके वारा. रणमद चढलासे वीरा, एर एरा हा किती. बाण बाणांसी आदळती, घाई तिडकिया उठती. तेने पिसारे पेट घेती, बाण जळती अंतराळी. कारुषे घेऊनी बाण नव, वेगी विंधिला चक्रदेव. बाणा सरसी घेऊनी धाव,
रथावरुनी आसोडीला चक्रदेवे लवड सवडी कारुषावरी घातली उडी एरू सापडला रथाबुडी बुद्धी गाडी तेने केली अंग चुकवुनी वेगेंसी चक्रदेव धरिला केशी थडक हाणून उरासी कारुषासी पाडिले गजारूढ पै विख्यात अंगराये पेलिला हस्त चक्रदेवाचा मोडिला रथ वीराखस्त करीतसे अंगयोद्धा महाबळी रतरगडी गजातळी यादव सेना मंडळी रणरांगोळी करू आला यादवा माझी कंकबळी रागे करीत उठिला होळी अंगासी हनोनी कपाळी गजासहित मारिला कलिंग सैन्यावरी देख रागे उठिला सात्यक वीर मारिले अनेक रणी सैनिक पाडिले कोप आला कलिंगासी सात्यकी विंधिला बाणे विसी एकची बाणे तोडुनी त्यासी कलिंगासी पाचारिले गुणी लावुनी कुऱ्हाडा मुकुट पाडुनी तोडिला मेढा धनुष्य घेऊनी उठिला वेगाडा कलिंग गाढा कोपला रथ विंधिला मकरतोंडी सवेची दोन्ही चाके फोडी पाडली सात्यकीची मुरकुंडी बाणी वितंडी विंधिला सात्यकी वीर जगजेठी पडत पडता सवेची उठी गदा घेऊन या मुष्टी कलिंग दृष्टी सुदला सव्य अपसव्य भोवंडी गदा न धरत पातला तो योद्धा कलिंगे तोडिली ते गदा सात्यकी क्रोधा चढिन्नला घेऊनी रथाचा पै आख वेगे धाविन्नला सन्मुख कोपे हानो आला सात्यक एरे मस्तक चुकविला रथा खाली घातली उडी अंग चुकविले रथाबुडी कलिंगाचा रथ मोडी चारी घोडी मारिली वंगराजा रणप्रवीण कोपे चालिला घेऊनी बाण त्यावरी उठावला सारण युद्ध दारुण तेथे झाले भोवता बाणांचा वळसा सैन्य पाडिले धारसा बाण भेदिले सपिच्छा वंग त्रासा पावला सारणी थोर केला मारू सारथी आणि मारिले वारू बाणी भेदिले रहंवरू आणि दळभारू झोडिला विरत केला वंगराजा सवेची चढे पट्ट गजा धनुष्य वाहून आवोजा बाण पैंजा घेतले शर सोडिले सारणावरी सारण बाणांते निवारी गजे रथ केला चुरी दात उरी लाविले रथाखाली घातली उडी गज धरिला शुंडा दंडी सारण सोंडे ते मुरडी गजाबुडी रिघाला गज मारावया एकसरे सारण गजातळी फिरे वंग वर्षता हे शस्त्रे सारणा बाहेर निघोनेदी सारण कोंडिला महावीर यादवदळी हाहाकार ऐकोनी पावला बळीभद्र वृक्षथोर उपडिला राहे साहे म्हणे वंगाते तेने विंधिला बाणेशते मुसळ घेऊनी डावे हाते त्या बाणांते निवारिले दक्षिण हाती होता वृक्ष एकेची घाये कपाळ मोक्ष गजनिमाला निशेष अधोमुख पडियेला आडवा धाविन्नला केशिक राजा उठावला मुख्य जाला बळीभद्रा सन्मुख दोघे देख खवळले केशिकावरी हलायुध मारा पेटला सुबुद्ध एरीकडे राजे सन्नद्ध यादवांवरी उठावले केशिक राजा अतुरबळी राम मारिल निजहळी गवेशन राजा रणकल्लोळी घेईल समफळी यादवांसी तेव्हा राम माजविल रणनदी तेने चहू पुरुषार्था मोक्ष सिद्धी कृष्ण दृष्टीची या प्रबोधी सायुज्यपदी निजयोद्धे श्रीकृष्णाची या दृष्टी पुढे रणा येता सायुज्या चढे निदडिया वीरा भाग्य चोखडे सायुज्य रोकडे सादिती तेथे द्वंद्व युद्ध अति तुंबळ रणी माजेल रण कल्लोळ ऐका जनार्दनी रसाळ कथा कलिमल नाशिनी इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे नवम प्रसंग वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्।